हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवलेली आहे दोडक्याची आमटी। तर त्यासाठी एक दोडका ज्याच्या शिरा काढून बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या, हे सगळं आपल्याला चिरून घ्यायचं आहे। आणि आमटीसाठी लागणार होती डाळ, तर इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे। ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि कुकरमध्ये घालून घ्यायची आहे। आणि लगेच यामध्ये आपण जे दोडका, कांदा, टोमॅटो वगैरे चिरून घेतलं होतं ते देखील लगेच यामध्ये घालून घ्यायचे। हे सगळं एकत्रच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे मी लगेच घालून घेणार आहे। आणि यामध्ये 2 ग्लास पाणी घालून झाकण लावून कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। तर 4 शिट्ट्यांमध्ये आरामात डाळ शिजून जाते आणि दोडका शिजायला फारसा काही वेळ लागत नाही। तर कुकर थंड झालेला आहे, आता आपण काढून घेणार आहोत। तर मस्त असा गाळ झालेला आहे डाळीचा, जास्त काही घोटायची गरज वाटत नाही, चमच्याने देखील ती घोटली जाते। तर लगेच यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि आता आपल्याला याच्यासाठी फोडणी करून घ्यायची आहे। तर मीठ घालून झाल्याच्या नंतर कढल्यामध्ये तेल घालून घ्यायचे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपण बेसिक तडका देणार आहोत। मोहरी तडतडली की लसूण घालून घ्यायचा आहे। लसूण गोल्डन झाला की कढीपत्त्याची पाने, हिंग आणि हळद घालून घ्यायची आहे। तर हळद आणि तिखट घालताना गॅस बंद करून घ्यायचा आहे, नंतरच घालायचा, कारण ठसका उठण्याचे चान्सेस असतात। त्यामुळे इथे मी तिखट घालून घेतलेलं आहे। तुम्हाला जर वरण करायचं असेल तर तुम्ही तिखट न घालता वरण देखील करून घेऊ शकता, पण तिखट असलं की थोडीफार आमटी छान लागते आणि दोडक्याची आमटी शक्यतो तिखटच छान लागते, त्यामुळे मी तिखट घालून घेतलेलं आहे। तर मस्त अशी आपली इथे दोडक्याची आमटी तयार झालेली आहे। जे दोडका खात नसतील त्यांना कळणार देखील नाही अशा पद्धतीने जर तुम्ही आमटी बनवलीत तर। मस्त अशी दोडक्याची आमटी इथे तयार झालेली आहे। कोथिंबीर घालून आपण सर्व करून घेऊयात। गरमागरम दोडक्याची आमटी ही भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही छान लागते। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि अशाच छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय।